शिवसेना महाविकास आघाडी आणि शिवप्रेमींच्या वतीने दिनांक 28 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो कोसळला त्याच्या निषेधार्थ, शासनाच्या निषेधार्थ त्यामध्ये पुतळा उभारण्यासाठी ज्या ज्या यंत्रणा होत्या त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही मागणी ठेवून महाविकास आघाडीच्या माध्यमातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं। आणि त्यानिमित्त महाविकास आघाडीचे दोन्ही विरोधी पक्षनेते सन्माननीय वडेट्टीवार, सन्माननीय अंबादास दानवे साहेब, सन्माननीय शिवसेनेचे सचिव विनायकजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे जयंतजी पाटील साहेब, युवा नेतृत्व सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी घटनास्थळी पाहणी करून या मोर्चामध्ये सहभागी होणार होते। परंतु कालचा जो प्रकार होता तो या ठिकाणी सन्माननीय आदित्य साहेब या ठिकाणी घटनास्थळी पोहोचल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय खासदार नारायण राणे यांनी ठाकरेंना अडवण्याचा कुठेतरी प्रयत्न, केविलवाना प्रयत्न या ठिकाणी केल्याचं काल दिसून आलं। आणि हा त्यांचा नियोजित कट होता की कुठेतरी ठाकरेंना हे केल्यानंतर आपल्याला कुठेतरी मंत्रिपद मिळेल, आपल्याला कुठेतरी मोदी शहांच्या पुढे मिरवता येईल, अशा पद्धतीचा कट या ठिकाणी सन्माननीय आदित्य साहेबांच्या विरोधात या भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय नारायण राणे असतील, त्यांचे चिरंजीव निलेश राणे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांचा होता। परंतु कालचा हा प्रयत्न सर्व शिवसैनिकांनी मोठ्या हिमतीने, ताकदीने या ठिकाणी मोडून काढला। त्या सर्व शिवसैनिकांचं, सर्व शिवप्रेमींचं निश्चितपणे मी या ठिकाणी अभिनंदन करेन। कारण शिवसैनिक काय असतो हे काल स्वतः नारायण राणे यांनी याची डोळा आणि याची देही पाहायला मिळाली। खरं तर या ठिकाणी आदित्य साहेबांना अडवण्याचं कामच नव्हतं। आमचा दौरा या ठिकाणी नियोजित 12 वाजता आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार होतो, घटनास्थळाची पाहणी करणार होतो आणि त्या ठिकाणाहून मोर्चामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी निषेधार्थ शांततेत मोर्चा काढण्याचं काम या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडीच्या माध्यमातून ठरलं असताना कुठेतरी या मोर्चाला गालबोट लागलं पाहिजे, कुठेतरी मोर्चाला रद्द झाला पाहिजे, कुठेतरी मोर्चाच्या समारंभाची सभा रद्द झाली पाहिजे, हे धोरण लक्षात ठेवून या ठिकाणी निश्चितपणे पोलिसांना हाताशी धरून, खरं तर पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे होतं। 2 विरोधी पक्षनेते या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये येत होते, इतर सन्माननीय मंत्री येत होते, आमचे युवा सेनेचे प्रमुख आणि माजी पर्यावरण पर्यटन मंत्री सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब या ठिकाणी येत होते। येत असताना त्या ठिकाणची काळजी पोलिसांनी घेणं गरजेचं होतं। तरी पण सुद्धा गृह खात्याकडून मला तर वाटतं फडणवीसांनीच पोलिसांना असे आदेश दिले असावेत की या ठिकाणी नारायण राणेंची मनमानी ते जे काही करतील ते त्यांना करू द्यावं। त्यांनी ठरवलं असतं तर क्षणार्धात 2 मिनिटामध्ये त्यांना त्या गेटच्या बाहेर घेऊन जाऊ शकले असते, परंतु तसं घडताना काल या ठिकाणी त्यांनी दिसलं नाही। आणि प्रत्येक शिवसैनिक या ठिकाणी त्याच ताकदीने उभा होता। नारायण राणेंचा समतोल या ठिकाणी ढासळताना दिसत होता आणि त्याचमुळे काल त्यांनी एक वक्तव्य केलं की या ठिकाणी घरात घुसून प्रत्येकाला आम्ही ठार मारू आणि याचं चित्रफित या ठिकाणी एबीपी माझाने प्रसिद्ध केलेली आहे। आणि त्यामुळे माझा इतिहास तुम्हाला माहिती आहे का हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी विचारलं। खरं तर कालच्या लोकसभेमध्ये आज ज्या मतदारांनी त्यांना मतदान केलं त्यांना पश्चाताप होत असणार, कारण मला शेवटचं मत म्हणून भावनिक
भावनिकतेने त्यांनी ते मत मागितलं होतं. माझं शेवटचं इलेक्शन आहे आणि त्या भावनेतून काही मतदारांनी त्यांना त्यांच्या पारड्यात जास्त मताची तिजोरी या ठिकाणी दिली होती. परंतु त्यांचा हा स्वभाव आज आपल्याला या ठिकाणी दिसून आला की किती शेपूट नळीमध्ये जरी घातलं तरी ते वाकडंच असतं. हे आजच्या या कृतीतून त्यांच्या दिसून आलं. आणि पुन्हा एकदा हे खासदार झाल्यानंतर जो जिल्हा 10 वर्ष शांततेमध्ये होता, सन्माननीय संसदपटू खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, आमदार वैभवजी नाईक साहेब असतील, यांच्या माध्यमातून विकासात्मक गंगा या ठिकाणी चालू होती. परंतु आज हे आल्यानंतर मात्र पुन्हा एकदा राडे संस्कृती या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि त्यामुळे आज संपूर्ण जिल्ह्याने पुन्हा एकदा ही राडे संस्कृती पाहिली, महाराष्ट्राने राडे संस्कृती पाहिली. अशा या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि त्यांनी कितीही राडे करावेत, त्यांनी प्रत्येकाच्या घरात घुसून त्यांचा खात्मा करण्याचा या ठिकाणी सांगितलं. खरं तर ते एखाद्याचा खात्मा करू शकतात, कारण त्यांचा तो स्वभाव गुणधर्म आहे. गेल्या राजकारणाच्या काळामध्ये या ठिकाणी गेलेले आहेत आणि हे कोणामुळे गेले आहेत, हे संपूर्ण चित्रपट या ठिकाणी सभागृहामध्ये आताचे गृहमंत्री सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाचून दाखवलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.